पाच दिवसाचे विसर्जन आमच्या वाड्याला जे खूप गणपती आहे 5 दिवस होलेले आहे त्याचं आहे विसर्जन काय कळना 5 दिवस केन्ना गेले ते तयारी करून आज 5 दिवसाचे विसर्जन पावलं रोखडे जे गणपती आसा आम्ही भरपूर वर्ष झाले आमच्या वाड्याचे जे गणपती आम्ही गणपती सण मनयतात आणि वाड्यावयले खुबशे गणपती आमचे 5 दिवसाचे असतात तेन्ना तशेंच आमी बरे उमेदीन आनी दबाज्यान हो सण आमी मनयतात आणि विसर्जन सुद्धा आमचे बरे उमेदीन जाता सगळी बायलां आसूं दादले आसूं सगळे मिळून आमी नाचत गाचत ते आमी विसर्जन करतात आणि असो आमी हो सण मनयतात सगळे जाण आमच्या वाड्यावयले हिंदू आसूं क्रिस्तांव आसूं मुसलमान आसूं सगळे मिळून आमी हो सण मनयतात सगळे आमचे येतात आरती करतात सगळे बरे उमेदीन हो सण आमचो सण आसा तो आमी मनयतात.